पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव फिफ्थ जोरदार पार पडलेला आहे आणि आता डॉक्टर जब्बार पटेल माझ्यासोबत आहेत. सर, फिफ्थ नेहमीप्रमाणे घाटात पार पडला पण यावेळेला 2 वर्षानंतर पार पडला, त्यामुळे खूप वाट पाहिली सगळ्यांनी आणि फायनली फिफ्थ आता जोरदार पार पडला. आत्ता आपण साधा समारंभसुद्धा पाहिलेला आहे. एकंदरच यावर्षीचं एकंदर सिलेक्शन आणि प्रोसेस आणि काय काय त्या नव्या गोष्टी होत्या याबद्दल पुन्हा एकदा काय सांगू? मी असं एक करतो की या पॅन्डेमिकमुळे मला असं वाटत होतं की फुल केले आणि एकतर स्वतः मी डॉक्टर असल्यामुळे मला त्याच्या सगळ्या ते बालकाविषयी कळत होते आणि परदेशात म्हणजे मी युकेला तर ती पण डॉक्टर आहे आणि त्यामुळे तिथे काय काय व्हायचं. बरं झालं असं की मार्चमध्ये मी गेलो होतो युकेला आणि मला 23 मार्च माझं विमान 18 मार्च लोक 8 महिने मी युकेला. तर तिथे त्या देशामध्ये ते लोक कसं टॅकल करतो जसं की असं एक मला अनुभव. मग इथे आल्यानंतर ते चालू नव्हतं आपल्याकडे जवळजवळ हे गेले 10 महिने त्याच्यात सगळं चालू आहे आणि हे सगळं आपण कसं टॅकल करतो कंट्रीमध्ये. मग तिथे होताना फेसबुकच्या लोकांनी काम करायचं सगळे ऑनलाईन इथे आमच्या मार्चमध्ये ऑनलाईन केलं आणि आम्हाला सांगायचं की इतकं सोय झालं 1300-1400 सगळे डेलिगेट्स आणि त्यात पुन्हा आपण जेव्हा ऑनलाईन डेलिगेट्स म्हणतो एक जेव्हा म्हणतो तेव्हा त्या घरामध्ये मॉनिटर होती जवळजवळ 5 ते 6 हजार रुपये बघत होते. तर आकडा मोठा होता आणि विशेष म्हणजे असं की चक्क श्रीनगरपासून ते खाली पॉंडिचेरीपर्यंत सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांनी मलाही असं वाटतं की पुढच्या वर्षी सुद्धा आपण 28 आपण तुम्ही जर मला बूस्ट मिळाली जाईल वाट बघत होतो तेवढं 22 ऑक्टोबर आपण सगळ्या 50% कपॅसिटी करूया असं जाहीर झालं मला बरं वाटतं. विशेष असं की ज्यांनी आपल्याला हे अधिकार दिले अमेरिकेमध्ये देशात जे आपले डिनर्स होते म्हणजे त्या सगळ्या लोकांनी ते तेवढे सगळं की ठीक आहे ते वाढतं आहे जरी तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपत असलं तरी आम्ही तुमचे सिनेमे काढून घेणार विथवाल. त्यामुळं जे सिनेमे आपण पैसे दिले ना ते सिनेमे त्याचे इम्पॅक्ट राहील आणि त्यामुळं झालं असं की अतिशय उत्कृष्ट गेल्या वर्षाचं जे पीक होतं ते सगळं पीक यावर्षी या लोकांना की आणि पुण्यात ते झालं ना पुण्यामधून म्हणजे बाकीचे फेस्टिवल आलेलो इतर ठिकाणचे आलेलो सगळ्यांना असं वाटतं की परवणी त्याचं मला सांग. इथे ज्या ज्या प्रेक्षकांना मी सुद्धा भेटले त्या सगळ्यांनी हे सांगितलं की सिलेक्शन यावेळेला कडक होतं उत्तम होतं आणि अर्थात पुढच्या पीकची सुद्धा उत्सुकता आहे आणि लवकरच ते धडकणार आहे हे सुद्धा कळलं आहे. त्यामुळे त्या अनाउन्समेंट पुन्हा तुम्ही एकदा सांगा. 20 जी आता फेस्टिवल होईल ते 3 मार्च 2022 आणि यावेळेला कुठे कुठे असणार आहे तरी नाही ते आता बोलायला नवीन गोष्टी नक्की आहे की डेलिगेशनचा नंबर वाढेल सिनेमाची संख्या वाढेल कदाचित परदेशी लोकांचं पार्टिसिपेशन सुद्धा वाढेल ज्युरी आणि फिल्म. थँक्यू बेस्ट ऑफ लक फॉर द मीडिया. थँक्यू.